श्री रुक्मिणी स्वयंवर प्रसंग 5. श्री गणेशाय नमः. सन्नद करिता दळभार, येथे लागेल उशीर. मी एकला एकांगवीर, भीमकी घेऊन येईन. जो दुजियाशी वास पाहे, त्यांचे कार्य काहीच नोहे. यश कैसेनी तो लाहे, साह्य पाहे सांगाती. विकल्प रुक्मिया मजद्वेषी, तेने निवारिले विवाहासी. विटंबुनी त्याची मुखासी, रुक्मिणीशी आणीन. चैद्याधिक पक्षपाती, त्यासी रणी लाविन ख्याती. मी तव कोपलिया श्रीपती, त्रिजगती कोण राहे. जैशा दो काष्टांच्या भरणी, मथुनी काडीजे जेवी अग्नी. तेवी अरी विरामते विभांडोनी, पवित्र रुक्मिणी आणीन. माझी या कोपाची भ्रुकुटी, रणा आणीन सकळ सृष्टी. त्या मज युद्धाची आटाटी, लग्नासाठी केवडी. रुक्मिणीची या लग्नासी, कवन दिवस कवने मासी. कवन नक्षत्र ते द्विजासी, मधुसूदने पुसिले. सारथी बोलावनी दारुकासी, वेगी संयोजी रथासी. जाणे असे कौंडिन्यपुरासी, दुजियासी कळो नेदी. जैसे चारी पुरुषार्थ, तेसिया वारुवी. जुंपिला रथ, ऐका नावे सुनिश्चित. जेथे श्रीकृष्णनाथ आरूढे. शैब्य सुग्रीव बलाहक, चौथा मेघ पुष्प देख. चारी वारू अति नेटक, सारथी दारुक धुरेसी. अनर्घ्य रत्नी रत्न खचित, गरुड ध्वज लखलकित. लोल पताका डोलत, रथ शोभत अतिशोभा. शस्त्रास्त्रांचे संभार, रथी घालुनी अपार. दारुके केला नमस्कार, जोडोनी कर राहिला. रथी चढला नारायण, तुरंगी बैसविला ब्राह्मण. एक दिवसे जनार्दन, कौंडिन्यपुरा पातला. नगर देखिले श्रीपती, जैशी मुमुक्षुची संपत्ती. तेथे राजा कौंडिन्यपती, विधान स्थिती करीतसे. भीमकवश्य जाहला पुत्रासी, जैसा विवेक महामोहासी. कन्या नेमिली शिशुपाळासी, जीवी कृष्णासी हे द्यावी. जरी असेल आमुचे भाग्य, भीमकी भाग्याची सभाग्य. भावे पावेल श्रीरंग, येणे उल्हास करीतसे. नगर शृंगारिले वाडे कोडे, घातले कुंकुमाचे सडे. तोरणे पताका चहूकडे, महोत्साहो मांडिला. गंधाक्षता कुसुममाळा, नगर नारी लोका सकळा. वस्त्रे भूषणे पाहता डोळा, जनलीला शोभतसे. घाव घातला निशानी, मंगळतुरे वेदध्वनी. हळदी लाविली रुक्मिणी, मंगळ स्नान करविले. पितांबर परिधान, देईली अलंकार भूषण. नोवरीचे दुष्यित मन, कृष्ण आगमन पाहतसे. नांदी श्राद्ध देवक विधान, केले ब्राह्मणांचे पूजन. यथाविधी ब्राह्मण संतर्पण, स्वस्ती वाचन विधीचे. चहुवेदींचे ब्राह्मण, एवुनी पुरोहित आपण. अथर्ववर्ण वेदे केले हवन, ग्रह शांती दान यथोचित. सोने रूपे नाना वस्त्रे, घृते सहित तीळ पात्रे. गोभूदाने विचित्रे, द्विजांपवरी दिधली. दमघोष याची परी, महोत्सावो आपुले नगरी. पुत्र विवाहाचा करी, द्विजवरी यथोचित. वऱ्हाड निघाले बाहेरी, मदगज परिवारिले भारी. सुवर्ण रथांचे आहारी, वीर अश्वांवरी आरूढले. चालती पायांचे मोगर, पातले कौंडिन्यपुर नगर. अनेक वराडी महावीर, चैद्यबार तेही आले. रुक्मिणी कृष्णासी होती दिदले, ते शिशुपाळा देऊ केली. ते संधी पाहिजे सादिली, म्हणून आले पक्षपाती. शाल्व आणि जरासंध, वक्रदंत विधुरथ. पौंड्रक वीर अद्भुत, सैन्य भारेशी पातले. वऱ्हाडी मिनले ते कैसे, महामोहाचे मेहुडे जैसे. खद्योत समुदाय निशी वसे, वीर तैसे वाटीव. कृष्ण तरणीची या किरणी, मावळती रणांगणी. भीमकी उल्हासे कमळिनी, कृष्ण दीनमणी देखलिया. जैसे गंधर्व नगरीचे हुडे, तैसे शिशुपाळाचे वीर गाढे. वऱ्हाड आले वाडे कोडे, भीमका पुढे सांगितले. राव सामोरा गेला त्यासी, केले सीमांत पूजनासी. सन्मानुनी समस्तांसी, जानवशाशी आणिले. रुक्मिणी हरणासी उद्यत, एकला गेला कृष्णनाथ. यादव सभेसी आली मात, चाहला विस्मित बळीभद्र. काल आला होता ब्राह्मण, भीमकीचे पत्र घेऊन. प्रगट न करीच कृष्ण, निवारू कोण म्हणूनी. या लागी गुप्त केली मात, एकला गेला कृष्णनाथ. अतुर्बळी हा अनंत, नाही भीत कळी काळा. तो ब्राह्मण नव्हेचे निश्चित, मूर्तिवंत भीमकीचा भावार्थ. भावे नेला कृष्णनाथ, एकाएकी एकला. वक्रदंत जरासंध, शाल्व पौंड्रक उन्नद्ध. चैद्य मीनले सन्नद्ध, होईल युद्ध दारुण.
कृष्ण करील कार्यसिद्धी, हे तव न चुके त्रिशुद्धी. टाकुनी जावे युद्ध संधी, याची बुद्धी सर्वथा. रथकुंजर पालाना, सन्नद करा चतुरंग सेना. घाव घातला निशाणा, केली गर्जना बळी भद्रे. सेनापती तो सात्विक, भारी बळराम नेटक. यादव वीरांसी हरिक, अति सुटंक दळभार. सुख संतोष आणि स्वानंद, कैवल्या पाशी निजबोध. तैसा पावला हलायुध, यादव विरी हरिपाशी. नातरी शमदमादी संपत्ती, बोधा वेगळे नव्हे निश्चिती. तैसे कौंडिन्यपुरा येथे, जेथे श्रीपती उभा असे. एरेकडे राजकुमारी, अवस्था लागली से भारी. का पान एची श्रीहरी, विचार करी लिखिताचा. कृष्णासे नाही विषय गोडी, म्या पत्रिका लिहिली कुडी. जे भार्या होईन आवडी, जाहली अनावडी तेने कृष्णा. आढाल ढालाची पैथोर, अभाव भावे अति सुंदर. दाटो निरी गोपा हे घर, वशीकरण मज करील. मग मी होईन तिज आधीन, जीवे जिता करील दीन. अमना आणून यामन, नाचविल निज छंदे. कार्याकारण समस्त, तेची करील निश्चित. सुचित्त आणि दुश्चित्त, अंधन्या दासी अनिल. तिचा विकल्पिया बंधू, अंधना येईल कामक्रोधू. तिचा बोलवा गर्व मधू, घरभेदू दाटेल. माझेनी अंगे थोरावेल, वजते नावरूप करील. विषय गोडी वाढविल, मुद्दल वेचील निज ज्ञान. होईन निर्लज्जा निशंक, मज देखो न शकती लोक. ऐसे जाणोनी निष्टंक, न येची देख श्रीकृष्ण. लिखिती चुकी पडली मोठी, पावेन शत जन्मान पाठी. हे देखुनी जग जेठी, उठाउठी न पवेची. मज नाही वैराग्य कडाडी, भेटी न मागेची रोकडी. माझी आमुक रसाची गोडी, प्रतिबंधक मज झाली. शिवादी चरण रज वांछित, त्या मज पाठविले लिखित. अंगे उडी न घालीच येत, आळसयुक्त भीमकी. लिखितासाठी जरी मी सापडे, तरी का साधक शिनिती गाडे. भीमकी आहे केवळ वेडे, येणे न घडे मज तेथे. कृष्ण न यावया एक भावो, द्विजे देखिला देवाधी देवो. विस्मय दाटला पहावो, कार्य आठवो विसरला. कृष्ण देखता त्रिशुद्धी, ब्राह्मणासी लागली समाधी. हरपली मनोबुद्धी, लग्न शुद्धी कोण सांगे. जे कृष्णासी मीनले, ते परतोनी नाही आले. मज आहे वेड लागले, वाट पाहे द्विजाची. माय बापांसी नेनता, वधूने पाठविले लिखिता. हेची जाणोनी निंदिता, येत येता परतला. लग्न आड एक राती, कापान येची श्रीपती. परात्पर उपरिये वरती, वाट पाहत उभी असे. डोळा न लगेची सेजेशी, निद्रे माझे देखे कृष्णासी. तेने स्वप्न सुषुप्तीसी, जागृतीसी नाथवे. अन्न न खाय तत्वता, जीविता देखे कृष्णनाथा. गोडी लागली अनंता, न लगे आता धडगोड. करू जाता उदकपान, घोटासवे आठवे कृष्ण. विसरली भूक तहान, लागले ध्यान हरीचे. तोंडी घालिता फोडी, घेऊ विसरली ते विडी. कृष्णी लागली से गोडी, अनावडी विषयांची. आळविल्या कानी नायके, थापटिलिया न चक्के. देह व्यापिले यदू नायके, शरीर सुखे विसरली. पाय ठेविता धरणी, कृष्णा आठवी रुक्मिणी. सर्वांगी थरथरोनी, रोमांचित होऊनी ठाके. लीला कमल घेता हाती, कृष्ण चरण आठवती. नयनी अश्रू लोटती, कृष्ण प्राप्ती लागी पिशी. गोविंदे हरिले मानस, जाहली विषय भोगी उदास. पाहे द्वारकेची वास, मनी आस कृष्णाची. का पान येची गोविंद, तरी माझेची भाग्यमंद. नाही पूर्व पुण्य शुद्ध, मनवुनी खेद करीतसे. मग म्हणे ना कटकटा, किती करू गे आहा कटा. मरमर विधातया दुष्टा, काय अदृष्टा लिहिले असे. आजी चैनी हे कपाळ, कृष्ण प्राप्ती विन निष्फळ. म्हणून या भीमक बाळ, उपसा बुक्सी स्पुंदत. मज नलगे विंजन वारा, तेने अधिक होतसे उवारा. प्राण रे गोपा हे पुरा, शांध्वरा वाचोनी. अंगीन लावा गे चंदन, तेने अधिकची होय दीपण. माझे निगोपा हती प्राण, कृष्ण चरण न देखता. साय नव्हेची गे अंबा, विन्मुख जाहली जगदंबा. आता कायसी लग्न शोभा, प्राण उभा सांडिन. शिवा भवानी रुद्रानी, का पान पवतीच कोणी. का विसरली कुळ स्वामिनी, चक्रपाणी न पवेची. नेत्री अश्रूंची आधारा, दुःखे कापतसे थरथरा. धरिता न धरवेची धीरा, विकळ सुंदरा जातसे. तव लविन्नला डावा डोळा, बाहुस्फुरती वेळो वेळा. ही तव चिन्हे गे गोपाळा, प्राप्ती कर पै होती. कृष्णे सांगितले द्विजासी, वेगी जावे भीमकी पासी. थोर चिंता होतसे तिसी,
उद्वेगेसी अपार तिसी द्यावे आश्वासन उदयिक आहे तुझे लग्न त्वा असावे समाधान पाणी ग्रहण मी करीन आठा भावांची परवडी उभवुनी स्वानंदाची गुडी द्विज धाविन्नला लवड सवडी घातली उडी त्वरित भीमकी करीत असता चिंता द्विज देखिला अवचिता हरिके ओसंडली चित्ता प्रसन्नता देखोनी पहिला ब्राह्मण अतिदीन याचे पालटलेसे चिन्ह दिसत आहे प्रसन्न वदन घेऊन कृष्ण पै आला कृष्ण दर्शनाची प्राप्ती द्विज पालटला देहस्थिती आनंदमय जाहली वृत्ती लिखितासाठी द्विजाची जीव प्रयाणाची सुमुहूर्तता भक्ती नवरत्नांचे तारू बुडता धैर्याचा स्तंभ पडता जाहला रक्षिता सुदेवो मरतया अमृतपान किंवा अवर्षणी वर्षे घन दुष्काळलिया जेवी मिष्टान्न देवी आगमन द्विजाचे मोह अंधारी मनी पडला तो युक्तीच्या हाती चांच पडिला न सापडता दीप लाविला कृष्णागमन सुखाचा या परी आला तो ब्राह्मण कृष्णागमन भीमकी प्राण घेऊनी आला जी संपूर्ण जीवदानी सुदेवो ब्राह्मण म्हणे नाभी आता घेऊनी आलो ओ अनंता देखिला गरुड ध्वज झळकता आनंद चित्ता न समाये आगींची उतटली कांचोळी मुद्रिका दाटली अंगोळी सर्वांगे हरिखली वेल्हाळी जीवे ओवाळी द्विजाते याची या उपकारा उत्तीर्णता पाहता न देखो सर्वथा जेने आणिले श्रीकृष्णनाथा त्या सीम्या आता काय द्यावे या लागी हो सद्गुरुसी उत्तीर्णता नाही शिष्यांसी कवण द्यावे पदार्थासी हे वेदांसी न बोलवे चिंतामणी दे चिंतिल्या अर्था कल्पतरू तो कल्पिले देता सद्गुरु दे निर्विकल्पता त्यासी उत्तीर्णता कैसेनी जो चुकवी जन्म मरण त्यासी नव्हेची उत्तीर्ण कोटी जन्मांचे जन्म मरण चुकविले येणे गुरुनाथे देहे उतराई होऊ गुरुसी तव नश्वरता या देहासी नश्वरे अनश्वरासी उत्तीर्णता कैसी घडे जीवे भावे उतराई तव तो समूळ मिथ्या पाही जीवाशी जीवपन नाही होईल काही उतराई गुरुशी उतराई होता न देखो कवनिया पदार्था या लागी चरणी ठेविला माथा मौने करुणी रुक्मिणी मनी देखोनी साचार भावो अति संतोषला सुदेवो तुझे निधर्मे आम्हा पहावो कृष्ण प्राप्ती साचार श्री कृष्ण आला परिसोन भीमकी पावली समाधान उल्हासयुक्त जाहले मन हरसे त्रिभुवन कोंदले करिता अंबिका पूजन कृष्ण करील भीमकी हरण ऐका विनवी जनार्दन श्रोती ध्यान मज द्यावे इति श्रीमद भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंश संहिता सम्मते रुक्मिणी स्वयंवरे पंचम प्रसंग।